Today we are going to discuss about the respiratory system in birds. So the respiratory system of birds is unique and quite advanced. म्हणजे ह्या बर्ड्समधलं जे रेस्पिरेटरी सिस्टीम आहे एस्पेशली आपण का स्टडी करायला आलो आहे दॅट इज युनिक अँड क्वाईट ॲडव्हान्स्ड. ह्याच्यामध्ये ॲडव्हान्स्ड आहे. हे कशासाठी चेंजेस झालेले आहेत? दॅट इज अडॉप्टेड फॉर दी एरियल मोड ऑफ लाईफ. म्हणजे हवेत उडण्यासाठी जे जे काही कमी करता आलं ते इथं मॉडिफाय झालेलं आहे. इट इज मॉडिफाईड फॉर एरियल मोड ऑफ लाईफ. बिसाइड्स respiratory functions, it ensures cooling and regulation of water loss. आता ज्या वेळेला बर्ड फ्लाईटमध्ये असते त्यावेळेला त्याचं एनर्जी लॉस होत असते किंवा त्याला एनर्जी जास्त लागत असते. अशा वेळेला तिथं ऑक्सिडेशन प्रोसेस होत असते. त्यासाठी बॉडी गरम होत असते. सो इट ऑल्सो एन्श्युअर्स कूलिंग. म्हणजे बॉडी कूलिंग करायचं काम करत असते आणि त्याचबरोबर वॉटर लॉस होणे हे सुद्धा बघत असते. दी फ्लाईट ॲक्टिव्हिटी रिक्वायर्स अ कंटिन्युअस अँड अबंडंट ऑक्सिजन. त्यासाठी कंटिन्यू आणि भरपूर ऑक्सिजन लागत असते. देअरफोर दी रेस्पिरेटरी सिस्टीम of pigeon is highly developed. It includes आता याच्यामध्ये काय काय आहे दॅट इज फर्स्ट वन इज दी रेस्पिरेटरी ट्रॅक. ट्रॅक म्हणजे जिथून हवा बॉडीमध्ये येतं दॅट इज दी ट्रॅक. आता ही ट्रॅक कुठं जाते दॅट इज सेकंड वन इज दी रेस्पिरेटरी ऑर्गन्स ऑर लंग्स. आणि तिसरं आहे दॅट इज दी एअर सॅक्स. आता हे मॉडिफाईड आहे. एअर सॅक्स दुसऱ्या कुठल्याही प्राण्यामध्ये नाही आहे. सो फर्स्ट वी आर गोइंग टू स्टडी अबाउट दी रेस्पिरेटरी ट्रॅक. सो दिस रेस्पिरेटरी ट्रॅक इन्क्लूड्स एक्सटर्नल नेयर्स. बाहेरून जे आत येते दी एक्सटर्नल नेयर्स or they are also called as nostrils. ही कुठं ओपन होते दॅट इज इन दी नेझल सॅक्स, देन ग्लॉटिस, लॅर्निक्स, ट्रॅकी अँड सिरनिक्स. सो दॅट इज दी रेस्पिरेटरी ट्रॅक. म्हणजे बाहेरून लंग्सपर्यंत काय आहेत, कुठले ऑर्गन्स आहेत. सो फर्स्ट वन इज दी नेयर्स, nasal sacs and glottis. The external nares or nostrils are a pair of slit-like oblique apertures. कशी आहेत एक्सटर्नल नेयर्स? ती जी बीक आहे त्याच्या बेसला आहे. दे ओपन टू दी शॉर्ट ऑल्फॅक्टरी ऑर नेझल सॅक्स. ही कुठं ओपन झाली त्या नेझल सॅक्समध्ये ओपन झालेलं आहे. विच कम्युनिकेट टू दी फॅर्निक्स. ही नंतर नेझल सॅक्स कुठं जॉईन झालेलं आहे दॅट इज दी कॉमन पॅसेज दॅट इज कॉल्ड ॲज दी फॅर्निक्स. कसलं कॉमन पॅसेज दॅट इज फॉर बोथ डायजेस्टिव्ह ॲज वेल ॲज दी रेस्पिरेटरी सिस्टीम बाय इंटरनल नेयर्स. हे फॅर्निक्सला कम्युनिकेट किंवा जे ओपन झालेलं आहे कशा थ्रू दॅट इज दी इंटरनल नेयर्स. दी ग्लॉटिस लाईज बिहाइंड दी टंग अँड इट ओपन्स इंटू अ रेड्युस्ड लॅर्निक्स विच इज दी anterior मोस्ट पार्ट ऑफ दी ट्रॅकी. Now the second organ that is larynx. It is an expanded voiceless chamber
व्हॉइसलेस चेंबर म्हणजे इथं साऊंड प्रोडक्शन होत नाही आहे. विच ऑकर्स ॲट द एंटेरियर मोस्ट मार्जिन ऑफ ट्रॅकी. ट्रॅकीच्या एकदम एंटेरियर साईडला आहे. इट इज ग्रेटली रेड्युस्ड इन बर्ड्स. इट इज सपोर्टेड बाय अ ट्रायंग्युलर क्रिकॉइड कार्टिलेज. आता ही लॅर्निक्स आहे ही सॉफ्ट आहे, सॉफ्ट टिश्यूपासून तयार झालेलं आहे. सो टू अवॉइड ब्लॉकेज और प्रेस त्याला काय केलेलं आहे, एक हार्ड कार्टिलेजचं कवरिंग आहे, दॅट इज क्रिकॉइड कार्टिलेज. इट डिवाइड्स इंटू 4 पीसेस. ही 4 पीसेसमध्ये डिवाइड झालेलं आहे. सो 2 आर प्रोक्रिकॉइड्स विच आर प्रेझेंट ओनली इन सम बर्ड्स. काही बर्ड्समध्येच ही कार्टिलेजेस आहेत. अँड 1 पेअर ऑफ ॲरेटिनॉइड्स. एक पेअर प्रोक्रिकॉइड्स आणि एक पेअर ॲरेटिनॉइड्स. देर आर नो व्होकल कॉर्ड्स. ह्याच्यामध्ये व्होकल कॉर्ड्स नाही आहेत. सो इन बर्ड्स लॅर्निक्स डज नॉट फंक्शन ॲज अ साऊंड प्रोड्युसिंग ऑर्गन. इट opens into a long trachea. Now third one is the trachea. It is a long cylindrical and flexible tube and this is located beneath the esophagus. वरच्या बाजूला डायजेस्टिव्ह सिस्टीमचं पार्ट आहे, दॅट इज इसोफॅगस. हे बरोबर इसोफॅगसच्या बॅक साईडला काय ट्रॅकी आहे. इन थोरॅसिक कॅव्हिटी इट एक्सपांड्स इंटू सिरनिक्स. आता ही खाली आल्यानंतर देर इज अ बल्जिंग पार्ट विच इज कॉल्ड एज दी सिरनिक्स. दिस सिरनिक्स इज अ व्होकल ऑर्गन फाउंड ओनली इन बर्ड्स. ही कसं आहे, व्होकल ऑर्गन आहे, हे फक्त बर्ड्समध्येच सापडते. ती ट्रॅकी डिवाइड्स इंटू 2 ब्रॉन्काय. हे बघा इथे एक ब्रॉन्काय आहे, इकडे एक आहे, दॅट इज लेफ्ट अँड राईट ब्रॉन्काय. सो 1 फॉर ईच लंग. म्हणजे प्रत्येक लंगला एक ब्रॉन्कस गेलेला आहे. These are supported by rings. हे सुद्धा प्रेस होणे किंवा दबू नये म्हणून त्याला सुद्धा काय, इट इज सपोर्टेड बाय रिंग्स. नाव नेक्स्ट वन इज दी रेस्पिरेटरी ऑर्गन्स, दॅट इज एस्पेशली दी लंग्स. दी ईच ब्रॉन्कस एंटर्स अ लंग. Lungs are small, compact, unelastic, highly vascular and no expansion. They do not store air. ह्याच्यामध्ये एअर स्टोअर होतच नाही आहे. एअर स्टोअर झाल्यानंतर परत त्याचं वजन वाढणार. सो इट reduces the weight. They are solid and spongy. The dorsal surface of lungs adheres firmly to the ribs and thoracic vertebrae. हे वरच्या बाजूला जे रिब्स आहेत किंवा thoracic vertebrae आहेत तिथंही अटॅच झालेलं आहे. अँड हॅज नो पेरिटोनियल कवरिंग. वरच्या बाजूला जी कवरिंग असते पेरिटोनियल कवरिंग ते ह्याला नाही आहेत. देअर वेंट्रल सरफेस इज फ्री अँड कवर्ड बाय प्ल्युरा. त्याचं वेंट्रल म्हणजे खालचं भाग हा फ्री आहे आणि कशानं कवर झालेला आहे, दॅट इज कवर्ड बाय प्ल्युरा.